नमस्कार, कांचन्स किचन मराठीमध्ये तुम्हा सर्व खवय्यांचे खूप खूप स्वागत आहे। तर आज आपण बघणार आहोत बांगडा फ्रायची रेसिपी। चला तर मग बघूया। तर मी इथे 5 ते 6 बांगडे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत। त्यामध्ये आता मीठ टाकूया आपण। त्यानंतर आता थोडीशी हळद टाकायची आहे। एक छोटा चमचाभर हळद टाकलेली आहे मी आणि 1 चमचा आपला घरगुती लाल मसाला टाकायचा आहे। 1 चमचा कांदा लसूण मसाला टाकलेला आहे मी। हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला। अर्धा लिंबू पिळते। छान असं आपल्याला व्यवस्थित सर्व मसाले मॅरिनेट करून घ्यायचे आहेत मच्छीला। लिंबामुळे ना त्याचा जो वास असतो ना मच्छीचा तो येणार नाही, त्यासाठी आपल्याला लिंबू घ्यायचा आहे। तुम्ही बघू शकता मी व्यवस्थित असे मसाले मिक्स करते। पूर्ण असं पोटामध्ये आपण ज्या चिरा पाडलेल्या आहेत ना त्यामध्ये मसाला गेला पाहिजे असा व्यवस्थित मसाला मिक्स करून घेऊयात। ते बघा तुम्ही बघू शकता मी तर मिक्स करते। मच्छीला व्यवस्थित सर्व बाजूनी मसाला लागला ना की फिश फ्राय केल्यानंतर एकदम चविष्ट लागते। तुम्ही बघू शकता मी मार्केटमधूनच मच्छी घेताना ह्या अशा पोटाला चिरा पाडून घेतलेल्या आहेत फ्राय करण्यासाठी। तुम्ही पण असेच घ्या, खूप सुंदर लागते ही रेसिपी। तुम्ही जरूर नक्की करून बघा। बघा आता व्यवस्थित असे मिक्स झालेले आहेत आपले फ्रेश बांगडे आहेत, एकदम मिक्स करून झालेला आहे। आता मी याला 15 ते 20 मिनिटासाठी झाकून ठेवते रेस्ट करण्यासाठी। व्यवस्थित मॅरिनेट करून झालेला आहे आपली मच्छी। तुम्ही बघू शकता मच्छी 15 ते 20 मिनिटं झालेली आहेत। आता आपण फ्राय करायला घेऊयात। त्यासाठी मी इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे 2 चमचे, 1 चमचा रवा घेतलेला आहे आणि 1 चमचा बेसन घेतलेला आहे। आणि यामध्ये 1 छोटा चमचा आपल्याला लाल मिरची पावडर टाकायची आहे आणि छोटा चमचा हळद टाकायची आहे। हळद टाकलेली आहे आपण। आता हे तिन्ही पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत आपल्याला मसाल्यांबरोबर, कारण आपण बांगड्यांना पण मसाला लावलेला, त्यामुळे एकदम थोडासाच मसाला आपल्याला टाकायचा आहे। मी तांदळाचं पीठ घरीच बनवून घेतलेलं होतं मिक्सरला, त्यामुळे तुम्हाला थोडंसं ते जाडसर दिसत असेल। बघा तुम्ही बघू शकता यामध्ये मी अर्धा छोटा चमचा मीठ टाकून घेते। ते सुद्धा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। तुम्ही बघू शकता मी मिक्स करून घेतलेलं आहे व्यवस्थित। तुम्ही या पद्धतीने जर मच्छी करून बघाल ना खूप टेस्टी लागते, तुम्ही नक्की करून बघा। मी परत एकदा मच्छी पूर्ण हलवून घेते, मसाला पूर्ण लागला पाहिजे। आता आपण फ्राय करायला घेऊया। मच्छीला व्यवस्थित कोट करूया आपण पिठामध्ये। बघू शकता व्यवस्थित असं कोटिंग झालेलं आहे आपलं। व्यवस्थित असं मच्छीला आपण कोट करून घेतलेलं आहे। आता मी दुसरा बांगडा सुद्धा कोटिंग करून घेणार आहे। व्यवस्थित असं कोट करून घ्यायचं आपल्याला मसाल्यामध्ये। परत एकदा मिक्स करून आपल्याला कोट करायचा आहे, जेणेकरून मसाला खाली बसतो, व्यवस्थित मसाला लागला पाहिजे बांगड्यांना। तुम्ही बघू शकता मी इथे तवा ठेवला होता अगोदरच, तवा तापलेला आहे आपला, तेल सुद्धा छान तापलेलं आहे। तर मी बांगडा टाकून घेतलेला आहे एका वेळी मी 3च बांगडे टाकलेले आहेत। तुम्ही बघू शकता इथे आपल्याला जास्त गर्दी नाही करायची, जास्त बांगडे टाकले तर व्यवस्थित ते फ्राय नाही होणार, त्यामुळे 3च बांगडे आपल्याला टाकायचे आहेत। तुम्ही बघू शकता मी इथे टाकलेले आहेत। बघा आता मी तिसरा बांगडा टाकलेला आहे आणि ते बाकीचे उरलेले मी
हे झाल्याच्या नंतर ते टाकून घेणार आहोत आपण. बघू शकता 5 मिनटं व्यवस्थित आपल्याला ही खालची बाजू भाजून घ्यायची आहे. त्यानंतर आपण पलटी करून घेणार आहोत. अगदी खूप सोपी ही रेसिपी आहे, तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. अगदी 10 ते 15 मिनटात होणारी ही रेसिपी आहे. तुम्ही बघू शकता मी आता मच्छी पलटी करते. वाव, तुम्ही बघा किती सुंदर अशी फ्राय झालेली आहे आपली मच्छी. मस्तच. आणि खायला पण खूप टेस्टी लागते. तुम्ही अशाच पद्धतीने नक्की करून बघा. बघा किती सुंदर अशी फ्राय झालेली आहे आपली मच्छी, एकदम हॉटेलमध्ये मिळते तशी. आता खालच्या बाजूने सुद्धा आपण 5 मिनटं भाजून घ्यायचं आहे. तेल भरपूर टाकायचं आपल्याला मच्छी करताना, त्यामुळे मच्छी व्यवस्थित कुरकुरीत होते. आपल्याला ही मच्छी मीडियम फ्लेमवरती तळायची आहे. आपण जर गॅसची फ्लेम वाढवली तर याचं वरचं जे कोटिंग आहे ते खरपूस लागेल आपल्याला. त्यामुळे मीडियम फ्लेमवरती 5 ते 10 मिनटात मच्छी मस्त अशी कुरकुरीत फ्राय होते. तर तुम्ही सुद्धा करून बघा, नक्की करा. आपल्याला तुम्ही बघू शकता आता मच्छी होत आलेली आहे. मी काढून घेते. परत एकदा पलटी करून घेतलेला आहे. परत खालच्या बाजूने भाजून घेते 2 मिनटं. बघा लालसर अशी किती सुंदर आपली मच्छी दिसते, तुम्ही बघू शकता. बघूनच आपल्या तोंडाला पाणी सुटते. तर मी आता ही काढून घेते. व्यवस्थित तेल निथळून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा कशी वाटली. अशा पद्धतीने मी सर्व बांगडे काढून घेतलेले आहेत इथे. आता मी सेकंड बॅच तळायला घेते. त्यामध्ये आपण तेल टाकूया. तेल गरम होतंय. त्यानंतर मी आता बांगडे कोट करून घेतलेले ते सोडायचे आहेत. हे बघा इथे सेकंड बॅचमध्ये सुद्धा मी 3च बांगडे टाकलेले आहेत. मंद आचेवरती असे बांगडे आपल्याला व्यवस्थित कुरकुरीत फ्राय करून घ्यायचे आहेत. खालच्या बाजूने कुरकुरीत झालेले आहेत. आता आपण यांना सुद्धा पलटी करून घेऊया. वाव, तुम्ही बघू शकता तेलामध्ये आपला बांगडा तुटलेला नाही आहे किंवा कोटिंगसुद्धा हललेलं नाही आहे. व्यवस्थित असे कोट केल्यानंतर किती सुंदर बांगडे दिसतात आणि ते खायलासुद्धा तेवढेच चविष्ट लागतात. तुम्ही नक्की करून बघा. आणि रेसिपी आवडली असेल तर कांचन किचन मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त राहा. थँक्स फॉर वॉचिंग.